वार बुधवार, तारीख 25 मार्च, नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पळसे गावाजवळ अवैधरित्या वाळू घेऊन जाणाऱ्या वाळू माफियाकडून मंडल अधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी। नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल। वार रविवार, तारीख 29 मार्च, अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वाळूचा ट्रक अडवणाऱ्या तलाठी अनिल पाटील यांना मारहाण करत चालत्या ट्रकमधून ढकलून दिलं। अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल। त्याच दिवशी म्हणजेच वार रविवार, तारीख 29 मार्च, नंदुरबारहून मुंबईच्या दिशेनं अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारा ट्रक अडवणाऱ्या मंडळ अधिकारी शेख सईद शेख रहीम शेख आणि तलाठी सुनील चंडोले यांना धक्काबुक्की आणि मंडळ अधिकाऱ्याला मुंबईच्या दिशेनं जबरदस्तीनं घेऊन जाण्याचा प्रयत्न। हे सगळं घडतंय नाशिक जिल्ह्यात। वाळू माफियांची ही अरेरावी मुजोरी। महसूल यंत्रणा कामाला लागली याची पावती देखील आहे। अचानक सुरू झालेल्या या कारवाईनं वाळू माफियांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, पण वाळू माफियांच्या प्रतिकारानं महसूल यंत्रणा धास्तावली आहे। अवैध वाळू उपसावर संयुक्त कारवाई ह्या तिन्ही डिपार्टमेंटच्या वतीने केले जातील आणि कुठलेही अवैध वाहतुकीला असा मी तोडून देणार आहे असं होणार नाही आणि नक्कीच कारवाई होतील आणि ह्यापुढे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षेचीही काळजी संयुक्तरित्या घेतली जाईल याची आम्ही दक्षता घेतलेली आहे। फेब्रुवारी मार्च या 2 महिन्यातच वाळू माफियांविरोधातल्या गुन्ह्यांची संख्या 6 झाली आहे। मार्च एंडच्या आसपास कारवाई जोमात असल्याचं स्पष्ट होत आहे। कारवाईचं टार्गेट पूर्ण करण्याचं प्रेशर असल्याचीही चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये आहे। मार्च एंड असल्याने सर्वच विभागांमध्ये टार्गेट पूर्ण करण्याचं उद्दिष्ट हे दिलेलं असतं, त्याप्रमाणे महसूल विभागालाही टार्गेट पूर्ण करण्याचं उद्दिष्ट दिलेलं आहे। त्याप्रमाणे आमचे सगळे तलाठी मंडळ अधिकारी यांना वरिष्ठांचे धडपणाने हे काम करायला लागतं। महसूल यंत्रणेच्या कामगिरीचं जिल्ह्यात कौतुक होत असलं तरी वर्षभर कारवाई का केली जात नाही? वाळू माफियांची मुजोरी वाढण्याची कारणं काय? थेट वाळू माफियांवर कारवाई का होत नाही? अवैधरित्या होणाऱ्या वाळू उपशाला कुणाचा आशीर्वाद आहे? सरकारी यंत्रणा त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करतेय का? असे अनेक प्रश्न नागरिक उपस्थित करतायत। मुकुल कुलकर्णी, झी मीडिया, नाशिक। झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे।